आपला आजचा मेनू आहे भेंडीची भाजी. व्हिडिओ संपूर्ण पहा. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप संपूर्ण रेसिपी सोप्या पद्धतीने सांगितली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. भेंडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि मग तिला अशी कापून घ्यायची. जिरे, मोहरी, तेल, कढीपत्ता, लसूण, हिंग, लाल मसाला, हळद, कस्तुरी मेथी, मीठ, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि एक कांदा. त्या भेंडीची भाजीचा मसाला वाटून घेऊया. हिरवी मिरची, थोडेसे जिरे, मीठ आणि लसूण खलबत्त्यात चेचून घेऊया. खलबत्त्यात ठेचून केलेल्या भाज्यांना चव खूप छान येते. मसाला आपला वाटून झालेला आहे. आता आपण थोड्याशा तेलावरती भेंडी फ्राय करून घेऊया. त्याने भेंडी चिकट होत नाही. आता आपण तेल टाकून घेऊया. कढई जरा गरम झाली. भेंडीच्या भाजीवर झाकण ठेवल्यानेही भेंडी चिकट होत नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की भेंडीची भाजी ही चिकट होत नाही. थोडेसे कढईत तेल टाकून भेंडी टाकून थोडी फ्राय करून घेऊया. भेंडी हलकीशी फ्राय करून घ्यायची. भाजीपाला किंवा भेंडी स्वच्छ धुवून मगच कापायची. त्याने त्यातली जीवनसत्वे राहतात. आता आपण तिला काढून घेऊया. आता कढईत तेल टाकून घेऊया. एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरी, कढीपत्ता, वाटण केलेले चांगले परतून घेऊया. मिरचीचा कच्चेपणा निघेपर्यंत थोडेसे फ्राय करून घ्यायचे. थोडेसे हिंग, अर्धा चमचा, एक कांदा कापलेला टाकायचा. चांगले परतून घ्यायचे. कांद्याचा कलर जरा गुलाबी रंगावर आला की मग आपण त्यात हळद टाकायची.
सगळे मसाले कांदा एकजीव करून घ्यायचा. लाल तिखट 1 चमचा, हळद 1 चमचा चांगले एकजीव करून घ्यायचे. आता आपण कापलेली भेंडी त्यात टाकून फ्राय करून घेऊया. भेंडी आणि मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ टाकायचे. पुन्हा एकजीव करून घ्यायचे. झाकण ठेवून थोडा वेळ वाफेवर शिजून देऊया. पहा, अजिबात आपली भेंडी चिकट झालेली नाही, अगदी सुटसुटीत झाली आहे. खूप छान झाली आपली भेंडीची भाजी. 1 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. थोडीशी वरून कस्तुरी मेथी टाकायची. पहा किती छान भेंडी झाली सुटसुटीत. अशी नक्की करून पहा. रेसिपी आवडली ना, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा.